औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. घेवरारी फाउंडेशनने सावंतवाडीमध्ये खास महिलांसाठी आणि मुलींसाठी झुंबा क्लासचा विशेष उपक्रम गेला महिनाभर राबवला. हा उपक्रम महिलांसाठी कोणताही मोबदला न घेता राबवला गेला. याचा सावंतवाडीतील महिलांना मोठा लाभ झाला आहे. पाहूयात. महिलांच्या आरोग्यासाठी उत्तम असा कार्यक्रम राबविल्याबद्दल सर्व स्तरातून घेवरारी फाउंडेशनचे विशेष कौतुक करण्यात आलं. विशेष करून सहभागी महिलांनी घेवरारीचे विशेष आभार व्यक्त केले. नुकताच या उपक्रमाचा समारोप कार्यक्रम काजी शहाबुद्दीन हॉल येथे पार पडला. यावेळी महिलांनी उत्तम झुंबा प्रकार आणि विशेष झुंबा नृत्य सादर केले. संपूर्ण महिनाभर चाललेल्या उपक्रमाला झुंबा प्रशिक्षक पंकज टिळवे यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या उत्तम मार्गदर्शनामुळे सहभागी महिलांनी त्यांचे विशेष आभार व्यक्त केले. फाउंडेशनच्या संस्थापिका मोहिनी मडगावकर, अध्यक्षा रेखा कुमटेकर, कार्याध्यक्षा मेघना राऊळ, वंदना वडगावकर, शारदा गुरव यांनी मनोगत व्यक्त करून सहभागी महिलांचं कौतुक केलं. Because of that, Moini has been the pillar of the lion of Kevala Foundation. They have so many things they are for आणि सांगायचं म्हणजे की कौतुकाचं मोठेपणाने सांगायचं की तुम्ही प्रत्येक गोष्ट आणि टाईम ॲडजस्ट करून जो प्रत्येकाला ॲडजस्टमेंट देता ती सगळ्यात महत्त्वाची आहे. त्याचबरोबर केवळ फाउंडेशनचे आपल्या अध्यक्ष आहेत रेखा मॅडम, त्यांच्यावर मी खूप आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली. आणि आज इथे सगळ्यांनी समोर आहे की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत केवळ फाउंडेशनचा पाठ झुंबा प्रॅक्टिस जेव्हा आपण स्टार्ट केली, जेव्हा झुंबा स्टार्ट सुरुवात झाली तेव्हा डे 1 पासून जो अतिशय अनुमानाच्या सहकार्याने म्हणतात सहकार्याने गेले, गुरु वाटणी गेले, गुरु वाटणीला खूप आभार मानतो. कारण येताना म्हणजे मी त्याला माहिती आहे की कामं वगैरे असणार ते मला बघून सांगायचं आहेस ना की येते आणि रोज एक चाबी घेऊन यायच्या नाही होतं. मेघा मॅडम त्यांच्याकडे खूप आभार मानतो की या दोन माणसांनी अतिशय पहिल्यापासून शेवटपर्यंत महिला संपेपर्यंत या दोघांनी एवढी काळजी घेतली ना की मला एवढी लक्षण्याची गरज पडत नाही. मी येऊन डायरेक्टची पडतो म्हणजे बाकीचं मॅनेजमेंटचे होतं ते मॅनेजमेंटचे लोक माझे व्यवस्थित पाहतो. तो स्पेशली थँक्स फॉर गुरु वाटणी त्यांनी मला सांभाळून घेतलं. तर शेवटी पहिला कोणाला गायडन्स झाला किंवा मार्ग असं म्हणतात त्यांनी पाठीला म्हणून पाठवून पाहिलं. तर आय एम व्हेरी थँकफुल टू गुरु वाटणी. दुसरी गोष्ट की असं म्हणे पाहिजे वुड लाईक टू सजेस्ट फॉर द फाउंडेशन की असेच नवीन नवीन कार्यक्रम करून घेऊया आणि असेच आपली गर्दी करूया जेणेकरून हे फाउंडेशन आहे ते फाउंडेशन वरपर्यंत. थँक्यू व्हेरी मच. लक्षात घेऊन इथे तुम्ही उपस्थित राहिलात म्हणून तुमचं अभिनंदन आणि स्वागत. पहिली महत्त्वाची पहिल्या स्टेजमध्ये जो काळ असतो तो तिचा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्याचा पाया असतो. पायाभरणी व्यवस्थित झाली तर बिल्डिंग व्यवस्थित उभी राहणार. आलं लक्षात? पायाभरणी जर नसेल व्यवस्थित तर आता पायाभरणी म्हणजे काय तर तिचं खाणं पिणं. आता तुम्ही जर तुमच्या मुली किंवा सुना किंवा कोणी त्या वयातले जे आहे लहानपणापासून ते पाळी